अंडी असतली काय गे? हो असतली गवताची. ह्या गवताकडे असतली. हो बघता येतात. हा काय असा बनतोय हा? हा चल. दोन गावली. या हळद घातल्या. कुयरीची भाजी करू होई.
झालं गो पूजा जेवण? हिला होय झाला झाला. तुम्ही हातपाय धुवा आणि फक्त बैठकी मांडून घ्या. हा हा. कढी मस्त आली. आवडली? पण 4च अंडी होती ना गो. अहो ते पालेकर काकी आहेत ना, ते काल माका भेटलेले नदीवर. माका म्हणाले त्यांच्या कोंबडीने घातलीत खय खय अंडी, शोधून घे. आज गेले सकाळी शोधून. हो येत.
पूजा हो भाकरी झाली काय गो? आज भाकरी करूकच नाही. गो मम्मी काय खातले? माका मळ्यात जाऊचा पाणी लाव. ह्या घेवा आज अंडा घोटाळा केलो. अरे वा. तुमका आवडतं ना? तू नाही खात? मी खाल्ले मग अशीच भूक लागली ना. खा बरं. तुम्ही खावा. मला झालं तुम्ही खावा. हो मुळ्यानी लाल भाजी व्हायची जरा पेरू करी होती. हो उद्या भाताचं काम झाल्यावर पेरूया ना.
घे थोडं खा. पुरे हो खा गो. आधीच पोट भरला माझा. मुगली बघता बघा. आत्ता खाल्लं ना रे. कसं झालं, आवडलं? मस्त आलं. मुंबईच्या गाड्यावर मिळतं तसं. हो.